महाराष्ट्रातील प्रगत, अतिप्राचीन, देवभूमी म्हणून ओळखला जाणारा जिल्हा म्हणजे नाशिक. नाशिक शहराचा उल्लेख पुराणांपासून ते अगदी सातवाहनांच्या राजधानीपर्यंत येतो आणि म्हणूनच नाशिकचा सांस्कृतिक, राजनैतिक, ऐतिहासिक सोबतच एक व्यापारी बाजारपेठ म्हणून सुद्धा उदय झाला. पूर्वीपासूनच या व्यापारी बाजारपेठांच्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी घाटवाटांवर किल्ल्यांची निर्मिती करत. असाच एका जुन्या प्राचीन तळघाटाच्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आलेला प्राचीन जैन लेण्यांचा ठेवा जपणारा दुर्ग म्हणजे त्रिंगलवाडी. चला तर मग धुक्यात रवलेल्या या आणखी एका किल्ल्याच्या सफरीवर जाऊया. त्रिंगलवाडी किल्ला इगतपुरी तालुक्यात येतो. येथे पोचण्यासाठी गाडीने किंवा रेल्वेने इगतपुरीला पोचावे. तेथून खाजगी वाहने आपल्याला त्रिंगलवाडी फाटा, निशाणवाडी, पत्राची वाडी या मार्गाने तळ्याची वाडी या पायथ्याच्या गावी सोडतात किंवा इगतपुरी स्थानकाजवळ असलेल्या विपश्यना केंद्राजवळील वाटेने चालतही या किल्ल्यापर्यंत पोचता येते. तळ्याची वाडी या पायथ्याच्या गावापासून 15 मिनिटात आपण किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जैन लेण्यांपाशी येऊन पोचतो. महाराष्ट्रात जैनांनी 8व्या शतकात लेण्या बांधायला सुरुवात केली. जैन धर्मप्रसारक धर्माच्या प्रसारासाठी जगभर फिरत, मग त्यांच्या स्वतःच्या वास्तव्यासाठी व्यापारी, राजे, धनाढ्य मंडळी यांच्याकडून दान घेऊन शैलगृहांची निर्मिती करत. लेणीच्या बाहेर असलेले भग्नावशेष पाहून लेणीच्या सुंदरतेची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. ही लेणी आयताकार असून व्हरांडा, सभामंडप आणि गाभारा अशा स्वरूपाची आहे. व्हरांड्यात छतावर हातात हात गुंफून कोरलेले यक्ष, फुले, नक्षीकाम केलेली द्वारपट्टी, ललाटपट्टिकेवरील गजलक्ष्मी, भारवाहक यक्ष, तीर्थकरांच्या गणांच्या मूर्त्या आपले सहज लक्ष वेधून घेतात. आतला प्रशस्त सभामंडप 4 खांबांवर तोलला गेला आहे. त्यातल्या सध्या एकच खांब शिल्लक आहे. सभामंडपात हवा आणि उजेड येण्यासाठी 2 खिडक्या कातळात कोरलेल्या आहेत. सभामंडपाच्या कोनाड्यात भग्नावशेष पाहायला मिळतात. गर्भगृहात जैनांच्या पहिल्या तीर्थंकर आदिनाथ यांची मूर्ती कोरलेली आहे. मूर्तीच्या आसनावर दानाच्या कोरलेल्या शिलालेखावरून ही लेणी 1266 मध्ये कोरल्याची समजते. पडक्या अवस्थेत असली तरी कारागिरांनी कोरलेली ही सुंदर कलाकृती मनाला मोहते आणि त्यांचे भग्नावशेष अस्वस्थ देखील करतात. लेण्यांपासून डाव्या बाजूने जाणाऱ्या वाटेने किल्ल्यावर जाणाऱ्या सोंडेवर पोचता येते. आता किल्ल्याचा थोडा इतिहास पाहूया. हा किल्ला कोणी बांधला हे निश्चित सांगता येत नाही, पण किल्ल्याच्या कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहून नक्कीच किल्ला प्राचीन असावा असं वाटतं. नाशिक जिल्ह्यातील इतर किल्ल्यांप्रमाणे हा किल्ला देखील निजामशाही, मुघल आणि नंतर मराठ्यांच्या ताब्यात होता. हा किल्ला स्वराज्यात केव्हा आला याची नोंद मिळत नाही, परंतु 1688च्या अखेरीस मुघलांनी फितुरीने हा किल्ला मराठ्यांकडून जिंकला असा उल्लेख
मातब्बर खानाने पाठवलेल्या एका पत्रात अशी नोंद मिळते. 1818 साली पेशवाईच्या अस्तानंतर कॅप्टन ब्रिग्जने हा किल्ला जिंकून काही प्रमाणात उद्ध्वस्त केला. किल्ल्यावर पाहण्यासाठी सुंदर अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या, पडक्या वाड्याचे अवशेष, कातळात कोरलेले प्रवेशद्वार व 5 फुटाची वीर मारुतीची मूर्ती, मंदिर, बुरुजांचे अवशेष, पाण्याची टाकी, गुहा आपल्याला पाहायला मिळतात. गडाच्या माथ्यावरून त्रिंगलवाडी धरण, पूर्वेला कळसुबाई, उत्तरेला त्र्यंबकरांग, हरिहर, बसगड असा परिसर आपल्याला दिसतो. तुम्हाला आमचा हा ट्रॅव्हल ब्लॉग कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रियांमधून आम्हाला नक्की कळवा. त्यासोबतच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा एकदा भेटू अशाच एका किल्ल्याच्या सफरीवर.